नमस्ते. मी आज पाणीपुरी बनवते आहे. हे पुऱ्या आहे आणि हा रगडा बनवण्यासाठी वाटाणे, सफेद वाटाणे. हे सफेद वाटाणे कसे असते तर रात्री भिजत टाकायचे, म्हणजे हे असे भिजतात. आणि रात्री करायचे असते तर सकाळी भिजत टाकायचे, म्हणजे एक रात्र भिजवायचे आणि सकाळी करायचे. कबूल. हे भिजलेले वाटाणे आहेत, हे रगड्यासाठी. आणि हे रगड्याच्या सामानासाठी म्हणजे हे थोडीशी हळद, तेल आणि फोडणीला जिरं, हे रगड्यासाठी आहे सामान. हे मी आता कुकरला लावणार आहे. 3-4 शिट्या चांगले काढून घेणार आहे. भिजून चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. हे वाटाणे मी आता कुकरला लावणार आहे. 4 शिट्या, म्हणजे जाम शिजायला पाहिजे ते चांगले. 4 नाही तर 5 शिट्या काढायचे. आणि त्याच्यासाठी हे आता रगडा आहे. आणि हे बाकीचं कसं पाणी, हे रगड्याचं सामान झालं, इथे दाखव. हे रगड्याचं झालं वाटाण्याचं. आणि आता हे पाणीपुरीचं दाखवते. हे पाणी जे आपण मिठा पाणी आणि तिखा पाणी, म्हणजे गोड पाणी आणि तिखट पाणी, हे सर्व आहे ना, हे सगळं मी आता एकत्र करून घेणार आहे. मिक्सरला पूर्ण बारीक करून घेणार आहे. त्याच्यासाठी हे लागलेलं साहित्य आहे. ही चिंच आहे. ही चिंच 10 रुपयाची घेतलेली आहे. ही चिंच आहे, म्हणजे अर्धा पावपेक्षा जास्त आहे. हे गूळ आहे पाव किलो. खजूर आहे पाव किलो. आणि लसूण आहे, म्हणजे लसूणचे 2-3 कांदे घ्यायचे असे. हे बघा, हे अशी सोलून घ्यायची. आणि त्याच्यासाठी हे अद्रक आहे. हे अद्रक 5 रुपयाचं आहे. ही मिरची 5 रुपयाची आहे. ही कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर 5 रुपयाची. आणि हा पुदिना आहे. पुदिना पाहिजेच असतो पाणीपुरीला, त्याच्याशिवाय पाणीपुरी होत नाही. हे पुदिना आहे आणि ह्या पुऱ्या आहेत. हे आता सगळं मी कसं, हे पाणीपुरीचं पॅकेट आहे, पावडर आहे. हे सगळं पाणी मिक्स करून झाल्यानंतर शिजवलं ना आपण पाणी, त्याच्यामध्ये हे शिजल्याच्या नंतर हे पॅकेट त्याच्यामध्ये फोडून मी दाखवणारच आहे. त्याच्यानंतर हे टाकणार आहे. आता पहिलं मी काय करते, हे वाटाणे जे ठेवले आहेत ना, हे पाणी ओतून मी पहिलं कुकर गॅसवर लावून देते, ज्या 4 शिट्या होईपर्यंत. हे अर्धा किलो वाटाणे आहे. त्याच्या मी आता 2 तांब्या पाणी ओतलं आहे. म्हणजे पाणी बघा, असं पाणी ठेवायचं आणि शिट्या कसे पटापट काढून घ्यायची, नाही तर ते रगडा आहे ना, शिजताना खाली करपतो वगैरे ते वाटाणे, आणि मग रगडा चांगला लागत नाही. त्याच्यासाठी आता हे शिट्या काढायला मी कुकर ठेवते गॅसवर. शिट्या होईपर्यंत हा जो सगळा मसाला मी बनवला आहे ना, हे सगळं मिक्सरला लावून मी आता अलग अलग सगळं मिक्सरला लावून एकत्र करून घेणार आहे. त्याच्यानंतर मी पाणी बनवणार आहे. पाणी बनवून झाल्याच्या नंतर हे वाटतोपर्यंत कुकर थंड होईल. 4-5 शिट्या झाल्यावर त्याच्यानंतर मी शेवटला हा रगडा बनवणार आहे. खजूर पण असं साफ करून घ्यायचं, आतली बी काढून घ्यायची खजूरमधली. आणि हे गूळ आहे ना, गूळ पण असं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केलेलं आहे, कारण ते चिकट आहे म्हणून ते तसं दिसतंय. हे खजूरचे असे तुकडे करून घ्यायचे, आतला बी काढायची. आणि चिंच आहे ना, हे चिंचेचे असे धागे वगैरे काढून टाकायचे. हे त्याला सालं असतात कडक, ती पण सर्व अशी काढायची. अशी साफ करून घ्यायची चिंच. हे गूळ चेचून घ्यायचं. हे पुदिना साफ करून घ्यायचा. कोथिंबीर साफ करून घ्यायची. अद्रकचे तुकडे असे बारीक करून घ्यायचे. आणि अशी मिरची घ्यायची. ही लसूण सोलून घ्यायची. आता पहिलं काय करते, कारण हे आहे ना, पहिलं वाटून घ्यायचं गूळ, चिंच आणि खजूर, कारण ते कसं नंतर भांड्याला चिपकतो. पाणी टाकून ते वाटायचं आहे. थोडं आधी घेते वाटून. असं पाणी टाकायचं. हे बघा, हे असं पाणी टाकून मी अर्ध गूळ आणि चिंच दिलं होतं ना पहिली, ती असं बारीक झालेलं आहे. त्याच्यामध्येच आता हे राहिलेलं गूळ आणि परत हे खजूर टाकायचं आहे. हे पण कसं बारीक एकदम झालं पाहिजे, घट्ट. पाणीपुरीवाल्याकडे कसं बाहेर तिखा पाणी आणि मिठा पाणी असं करतात, पण आपण घरात खायचं आहे म्हटल्यावरती आपण एकदमच तिखट गोड आहे ना, सगळं एकदम करायचं आहे घट्ट. त्याचं आता थोडं पाणी टाकते आणि परत फिरवून घेते. एकदम घट्ट आपण जसं मसाला वाटतो ना बारीक, तसं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, चिंच, गूळ आणि खजूर, हे बघा असं पाणी घट्ट झालेलं आहे. हे आता मी टोपात काढून घेते.
हे लसूण, अद्रक आणि मिरची आहे ना, हे छोट्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची, कारण ते मोठ्या भांड्यामध्ये आहे ना ते बारीक होत नाही, फिरत नाही, त्याच्यामुळे हे जरा त्याच्यामध्ये असं बारीक फिरून घ्यायचं. आणि मोठ्या भांड्यामध्ये हे कोथिंबीर आणि पुदिना आहे तो सारखं मिक्स करून घ्यायचं. हे पहिलं बारीक करून घ्यायचं छोट्या भांड्यामध्ये ठेचा बनवून. थोडंसं पाणी टाकायचं त्यात. हे थोडं म्हणजे थोडं बारीक करून याच्यामधून मी घेणार आहे. नंतर या मोठ्या भांड्यात काढून घेऊन हे कोथिंबीर आणि पुदिना एकत्र मिक्स करून घेणार आहे. हे बघा, हे छोट्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक आणि मिरची ही अशी सर्व बारीक करून घेतलं आहे. मोठ्या भांड्यामध्ये ते बारीक होत नाही, ते आता मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. कुकरला पण शिटी व्हायला आली आहे, तोपर्यंत हे वाटून झालं. ही कोथिंबीर आणि हा पुदिना हे आता सर्व मिश्रण कसं एकत्र करायचं आहे वाटून. हे पण आता बारीक करायचं आहे. त्याच्यामध्ये पण थोडं पाणी टाकायचं आहे. हे बघा, हे असं बारीक वाटलेलं आहे. आता हे सगळं आता मिक्स करणार आहे. म्हणजे आपल्याला घरात खायचं आहे म्हणून दोन प्रकारचं कशाला पाणी बनवायला पाहिजे, ते आपण एकाच प्रकारचं बनवायचं. हे मिठा पाणी बनवतात ना, ते हे मिठा पाणी आहे. गुळ, खजूर आणि चिंच आणि हे बाकीचं हे असं एकत्र करून घ्यायचं. पहिला आपण कधी पण गुळ, चिंच आणि खजूर पहिला वाटून घ्यायचा भांड्यामध्ये, तर ते नंतर चिपकत नाही. तर आपण नंतर आता वाटलं असतं ना शेवटला, तर याला चिपकलं. पाणीपुरीचं पाणी बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी हे चांगलं पाणी मोठा टोप एक घ्यायचा आणि मोठ्या टोपामध्ये अर्धा टोप पाणी गरम करायला ठेवायचं. असं म्हणजे कड यायला पाहिजे त्या पाण्याला. गॅस फास्ट करायचा, त्याच्यावर झाकण ठेवायचं म्हणजे पाण्याला लवकर कड येईल. झाकण ताटते. आपण वाटाणे शिजले काय बघूया. खोलून बघते शिजले आहेत का. छान शिजले आहेत. आणि हे बघा, वरती साली आलेत ना, ते आपण साली काढून घ्यायची. अशी घ्यायचे म्हणजे टाकून द्यायची, साली घ्यायचे नाहीत. वाटाणे पण मस्त शिजले आहेत. तांब्याचं इकडे दाखवते. हे वाटाणे बघा चांगले शिजले आहेत. आणि ते अर्धा किलो वाटाण्यामध्ये आहे ना शिजायला मी हे 2 तांब्या पाणी ओतलं आहे. हे 2 तांब्या बघून ठेवा. हे 2 तांबे फक्त पाणी ओतलं आहे. आणि पटापट शिट्या काढून घ्यायचे, टाईम नाही लावत राहायचा, नाही तर खाली लागणार. हे बघा, मी पटापट शिट्या काढून घेतले म्हणून हा तर रगडा मस्त झालेला आहे. आता ह्याची मी आता फोडणी देणार आहे कढईमध्ये. हे साली कसे वरती आले होते ना, हे साली मी काढून टाकले आहेत. हे साली वगैरे घ्यायचे नाही, म्हणजे हा कचरा. भांडे तापलं आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल कसं थोडंसं टाकायचं, जास्त नाही. आणि त्याच्यामध्ये हे जिरं, थोडं जिरं त्याच्यामध्ये भाजायला द्यायचं. हे बघा, हे रगड्याचं आहे. रगड्यासाठी मी आता फोडणी देणार आहे. त्याच्यासाठी हे जिरं आणि तेल ठेवलं आहे. आणि एका गॅसवर हे बघा, हे पाणी कढी यायला ठेवलेलं आहे. म्हणजे पाणीपुरीचं पाणी बनवायचं आहे. त्याच्यासाठी हा मी इकडे टोप दुसऱ्या गॅसवर ठेवलेला आहे पाणी तापायला. हे बघा, जिरं भाजलं आहे, तडतड वाजायला लागलं आहे. आता मी थोडा गॅस कमी करते. आणि हे जे वाटाणे आहेत ना रगड्याचे, ते त्याच्यामध्ये आता टाकते.
ते कसं सांभाळून टाकायचं, गरम असतं ना म्हणून. आता गॅस फास्ट करते. आता या रगड्यामध्ये मी थोडी हळद टाकते. त्याच्यामध्ये हळद थोडी जास्त टाकायची, कारण ते पिवळं दिसतं चांगलं. आणि त्याच्यामध्ये हे आता चवीला मीठ. कारण मीठ जास्त नाही टाकायचं, कारण ते पाण्यामध्ये पण मीठ होणार आहे. ढवळायचं आता. हळद टाकल्यावर बघा कसा रगडा छान दिसतो. हे थोडं पाणी आहे ना, ते पाणी थोडं सुकायला द्यायचं, जास्त नाही. थोडं मुरू द्या. तोपर्यंत मी हे जे पाणी तर उकळायला ठेवलंय ना पाणीपुरीच्या पाणीसाठी, त्याच्यामध्ये ते आता मी पाणी टाकणार आहे. तोपर्यंत हे जरा सुकू द्या. हे रगडा पण कसा शिजतोय बघा. थोडासा म्हणजे थोडा सुकला पाहिजे, म्हणजे ते पुरीमध्ये भरायचं असतो ना रगडा. आता थोडा सुकू द्या. तोपर्यंत हे पाणी बघा उकळलंय. असं उकळी आली पाहिजे पाण्याला, चांगलं पाणी. आणि मोठ्या टोपात घ्यायचं. आणि हे त्याच्यासाठी हे आपण आता हे सगळं मिक्स केलेलं आहे ना, सर्व साहित्य पाणीपुरीचं, ते हे सगळं आता त्या पाण्यामध्ये मी ओतणार आहे. हे आता असं ढवळून सगळं मिक्स करून घेतलं आहे, तिखट पाणी गोड पाणी. हे आता त्याच्यामध्ये मी असं ओतणार आहे. सर्व पाणी असं एकदम ओतून घ्यायचं. ओतल्याच्या नंतर हे असं हलवायचं. घट्ट पण करायचं नाही. ते कसं आपल्याला जेवढं पाहिजे तसं करायचं. घरगुती असल्यामुळे ते जास्त पातळ पण नाही करायचं. हे आहे असंच ठेवायचं. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. पण पहिले मी भांडं जरा धुवून त्याच्यामध्ये पाणी ओतते. आता या पाण्याला कड येऊ द्यायचा. आता मीठ टाकून घेते, म्हणजे पाणीपुरीचं पाणी कंप्लीट होईल तयार. ह्याला मीठ कसं जास्तच लागणार आहे, कारण ते जास्त आहे ना, त्याच्यामुळे. म्हणजे आपण अंदाजाने टाकायचं. आपल्याला जेवढं मीठ लागतं तेवढं आपण वस्तू पदार्थामध्ये जसं टाकतो ना तसंच टाकायचं. आता ह्याला उकळी येऊ द्यायची जराशी. थोडासा कड यायला द्यायचा, म्हणजे पाणी कंप्लीट होईल. तोपर्यंत हा रगडा ढवळून घेते. आता रगडा कसा खाली लागेल. रगडा कसा जास्त सुकवायचा नाही, कारण तो नंतर थंड झाल्यावर तो सुकतो. हा आता बरोबर झालेला आहे. आता मी आता गॅस बंद करते, कारण रगडा आता पूर्ण कंप्लीट झालेला आहे. हे बघा, वाटाणे पण मस्त शिजलेले आहे. हळद पण छान दिसते, मीठ पण टाकलंय आणि रगडा तर झालेला आहे कंप्लीट छान. आता मी गॅस बंद करते. ह्याच्यामध्ये पण सर्व साहित्य टाकलेलं आहे. आता कड येतोय बघा. असं वरती फेस आला ना, म्हणजे समजून जायचं की ते कड येतोय. हे कापून दे. एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला आहे. हे आता हे पाणी काढलं ना, कड आलं की गॅस बंद केला की आपण हे वरूनच पावडर टाकायची आणि ढवळायची. पाणी तयार झालेलं आहे. हे पाणीपुरीचं पाणी आहे, मिक्स पाणी, गोड आणि तिखट पाणी. हे तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते.
आणि हा पाणीपुरीचा जो मसाला आहे ना, हा एक पॅकेट आणायला लागतो. ते मी असं वरून आता टाकायचं आणि ढवळायचं. हे रगडा, पाणीपुरीचा रगडा आणि हे पाणीपुरीचं पाणी एकदम रेडी शिजून तयार कंप्लीट झालेला आहे. आता मी तुम्हाला डिशमध्ये खायला देते. पाणीपुरी तयार झालेली आहे, रेडी आहे. आता खायची सुरुवात करा आणि कशी झाली ती मला सांगा आणि तुम्ही पण करा. कशी झाली आहे? मस्त मस्त. टाक सगळी. छान झाली आहे. घे खा.